ऊस वाहतूकवाहनांना रिफ्लेक्टर लावण्यासाठी तांबाळे कारखान्यास कैलासवासी हरिभाऊ देसाई फाउंडेशनद्वारे निवेदन. बुधरगड तालुक्यामध्ये ऊसाचा गळीत हंगाम जोरात चालू झालाय. तांबाळे साखर कारखान्याला होणारी ऊस वाहतूक ट्रक व ट्रॅक्टरमधून केली जाते, तरी ट्रॅक्टरला असणाऱ्या ट्रॉली कारखान्याने दिलेल्या आहेत असे समजते. तरी यांना RTO वाहतूक नियमानुसार रिफ्लेक्टर असणे गरजेचे आहे. सदरचे रिफ्लेक्टर नसल्या कारणाने रात्रीच्या वेळी अपघात होण्याची दाट शक्यता असते. शनिवारी सायंकाळी पाचर्डे महेश मधुकर सावंत वय वर्ष 20 याचा ऊसाच्या ट्रॉलीत झडकल्याने अपघाती मृत्यू झालाय. कैलासवासी हरिभाऊ देसाई फाउंडेशनचे अध्यक्ष हरिश्चंद्र देसाई बोलताना म्हणाले की दरवर्षी कारखाना चालू झाल्यानंतर आम्ही कारखान्यास कैलासवासी हरिभाऊ देसाई फाउंडेशनद्वारे अशा पद्धतीचा समज निवेदन आजपर्यंत देत आहे, परंतु कारखाना संबंधित अधिकारी त्या गोष्टीचा वेळाने विचार करतात, त्यामुळे आज एका युवकाला आपले प्राण गमवावे लागले. ऐन दिवाळीत त्याच्या कुटुंबावर मोठं संकट आले. कारखाना मॅनेजमेंट अधिकाऱ्यांनी वाहतूक चालू करण्याअगोदरच संबंधित चालक मालक व ठेकेदारांना अगोदरच समज देऊन त्यांना रिफ्लेक्टर लावण्यासाठीचे आदेश दिले पाहिजे. तांबाळे साखर कारखाना अधिकाऱ्यांनी कारखान्याच्या वाहतुकीच्या सर्व वाहनांना रिफ्लेक्टर लावणे व प्रमाणापेक्षा जास्त आवाजात लावलेली ध्वनियंत्रणा अर्थात टेप म्युझिक सिस्टीमच्या संदर्भात चालक मालक व ठेकेदारांना कारखाना प्रशासनाने समज देणे गरजेचे आहे. यासाठी प्रतिबंधात्मक उपाययोजना होण्यासाठी सदरचे निवेदन तांबाळे साखर कारखाना अधिकारी पुरवठा विभाग शशिकांत थोरवत व वाहतूक विभाग शिवाजी खरुडे यांना दिले. थोरवत बोलताना म्हणाले की 2 दिवसात सर्व वाहनांना रिफ्लेक्टर लावू असे आश्वासन दिले. तसेच वाहन मालकाने देखील आपली जबाबदारी ओळखून कारखान्याने दिलेले रिफ्लेक्टर वाहनाच्या मागील बाजूस लावले पाहिजेत. निवेदन देताना कैलासवासी हरिभाऊ देसाई फाउंडेशन अध्यक्ष हरिश्चंद्र देसाई, प्रशांत देसाई वेंगुळ व मोहन सुतार आदी उपस्थित होते. सह्याद्री लाईव्हसाठी कारकोटी प्रतिनिधी. ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री लाईव्ह चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.